नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर उद्या आमच्या गावात हरिनाम सप्ताह आहे। इकडे त्याला सप्तो बोलतात। तर त्यासाठी मी आलो आहे गावी मुंबईवरून। तर तो उद्या आहे आणि आजपासून त्याची तयारी चालू झाली आहे। खाली दत्ताचं मंदिर आहे, जे तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी आधी दाखवलेलं असेल। तिथेचा सप्ताह आहे। तर वाडीतली सगळी म्हणजे गावातली सगळी मंडळी मिळून तिकडे आता साफसफाई करतायत आणि बाकीची बारीक सारीक सगळी कामं चालू आहेत। आम्हाला जरा लेट झालं। मी आणि बाबू आज कुणकेश्वर समुद्रावर गेलेलो सकाळी रापणीसाठी, त्यामुळे आम्हाला लेट झालं। तर बाबू आता थोड्याच वेळापूर्वी गेला आहे। आता मी चाललो आहे, बघूया तिकडे काय काय कामं चालू आहेत ती। ये लाईव्ह करेगा। सगळी पुरुष मंडळी आहे तिथे काम करणारी। सगळी उद्याची तयारी। टाकीत पाणी सोडतात की काय करतात? होय होय सगळी पुरुष मंडळीच काम करतात। शशी पाटील हा बघा इथे काम पाणी काही येत नाही, कॉम्प्रेसर काय चालू होत नाही। अरे माझं लाखवा फोटो दाखवत नाही माझं। माझा सांगता तुम्ही काही दिसत नाही। मग आता एका दिसतास काम करताना। हे ग्रास कटरवाले ऋषिकेश गाडी ग्रास कटिंगचं काम चालू आहे। सगळे गावातली लोक जमा झाली आहेत। ओ नाना ओळखलास? झाले 2-3 दिवस काय नाही एकतोच। बाकी बराच ना? केळीचे खांब लावायचं काम चालू आहे। सगळी गावातील मंडळी एकत्र येऊन काम करताना बघून खूप भारी वाटतं। ते सगळे एकजुटीने काम करत असतात। बघा किती इटभर तोडती लागेल बाबा। इटभर दोन तो हा साडे बाबा फोटो हा का बा तो मिस्त्री आहे मिस्त्री अरे घे आता चल जाऊन दे केळी व्हायचं लागलं मग व्हायचं काय
तुम्ही रे तुम्ही काम करत नाहीत ते. आता बऱ्यापैकी गर्दी कमी झाली आहे. सगळी आपापल्या कामाला गेली आहेत. पण की आता साफसफाई थोडीशीच राहिली आहे. बाबू पण आहे तिकडे. तर आता मंदिराची साफसफाई जवळपास झालेली आहे. बऱ्यापैकी माणसं आपापल्या घरी गेली आहेत. थोडंफार राहिलं आहे त्याचं काम होईल आता अर्ध्या तासात. आम्ही पण आता घरी चाललो आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण हरिनाम सप्ताह काय असतो आणि काय काय मजा असते ती आपण बघणार आहोत.